अध्यक्ष महोदय, लेंडी प्रकल्पाचा बहुप्रतीक्षित प्रश्न सोडवण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील शेवटचा मुद्दा अध्यक्ष, सर्वच लोकप्रतिनिधी आणि समाजसेवक मागील अनेक वर्षापासून पाठपुरावा करीत आहेत. या प्रकल्पाने बाधित होणाऱ्या लोकांच्या पुनर्वसन बाबतीत अनेक अडचणी बाबतीत शासन का उदासीन आहे हे आम्हाला कळत नाही. मागील जवळपास 21 दिवसापासून लेंडी प्रकल्प संघर्ष समितीचे कार्यकर्ते उपोषणाला बसले असून शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या संबंधित खात्याचे मंत्री महोदय या उपोषणकर्त्यांच्या मागण्या गांभीर्याने घेताना दिसत नाही. त्यामुळे जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांच्या मुलामुलींवरती उपासमारीची वेळ अध्यक्षपदी या ठिकाणी आलेली आहे. सन्माननीय मंत्री महोदय.